दिवसाची सुरुवात नाश्त्याने होते, त्यामुळे नाश्ता पोटभर असणे फार गरजेचे असते. पण नाश्ता बनवायला अधिक वेळ लागत असेल तर आपण नाश्ता करायला कंटाळा करतो. पण काळजी करू नका, आज तुमच्यासाठी खास अशी रेसिपी घेऊन आली आहे जी तुम्ही अगदी झटपट करू शकता. घरच्या साहित्यात होणारी ही रेसिपी आहे. आपण तांदूळ उडीद डाळीचा डोसा खाल्ला आहे, पण झटपट असा आपण डोसा बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी दही घेतलेलं आहे, खाण्याचा सोडा आहे, एक मोठा चमचा गव्हाचं पीठ, एक मोठा चमचा बेसन पीठ, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी मोठं, त्यामध्ये हा रवा टाकून घेत आहे, गव्हाचं पीठ एक मोठा चमचा जो घेतलेला होता तो टाकून घेत आहे. यानंतर आपण इथे बेसन पीठ घेऊन टाकूया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया आपण इथे. आणि आता हे सगळं मिश्रण आपण मिक्सरला एकदा फिरवून घेऊया, जास्त काही बारीक करायचं नाही आपल्याला. बघा आता मिक्सरला आपण हे बारीक करून घेतलेलं आहे, या पद्धतीने आपण जास्त बारीक केलेलं नाही आहे. तर सगळ्यात आधी हे मिश्रण मी आता एका बाउलमध्ये काढून घेत आहे. बघू शकता तुम्ही आता यामध्ये आपण एक वाटी दही घेतलेलं होतं ते ॲड करूया. दही आपल्याला व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने आपण दही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दही व्यवस्थित मिक्स झालं की आपण त्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. पाणी आपण नॉर्मलच घेणार आहोत. बघू शकता आपल्याला जेवढं हवं तेवढं पाणी आपण टाकून घेऊया. आपल्याला डोशाला जसं बॅटर हवं असतं त्याप्रमाणे आपण हे बॅटर बनवून घेणार आहोत. कुठेही गुठळ्या राहता कामा नये म्हणून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडंसं अजून पाणी मी त्यात अजून थोडं पाणी इथं मी टाकून घेतलेलं आहे. बघू शकताय व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता इथे आपलं मिश्रण बनवून तयार आहे. हे मी 15 ते 20 मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत डोशासाठी लागणारी बटाट्याची भाजी बनवूया. इथे कढईमध्ये एक आम्ही मोहरी टाकलेली आहे, मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे टाकूया. आता इथे मी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ होती ती सगळ्यात आधी आपण टाकूया, म्हणजे ती व्यवस्थित शिजली जाईल, तळली जाईल. बघू शकता या पद्धतीने डाळ व्यवस्थित परतली की त्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया, मिरची टाकून घेऊया. मिरची देखील मी बारीक चिरून घेतलेली आहे, ती इथं मी टाकत आहे. बघू शकता कढीपत्ता आणि मिरची इथं मी टाकलेली आहे. ती व्यवस्थित तळली की आपण उभा चिरलेला कांदा त्यामध्ये टाकणार आहोत. बघू शकता इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि तो कांदा आपल्याला जास्त परतवायचा नाही आहे. डोशासाठी जो मसाला असतो त्यातला जो कांदा असतो तो जास्त तळलेला नसतो. आपण फक्त हलकासा भाजून घेणार आहोत कांदा. बघू शकताय आता इथे मी कांदा 2 मिनटं आपण परतून घेतला की त्यामध्ये आता हळद टाकून घेतलेली आहे मी इथे. बघू शकताय थोडासा तुम्हाला हवा असेल तर तुम्ही इथे गरम मसाला देखील वापरू शकताय. मी थोडं हलकंसं लाल तिखट टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपण उकडलेले बटाटे टाकूया. इथे मी 2
मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले होते ते आता मी यामध्ये मिक्स करत आहे। बटाटा आपल्याला जास्त मॅश करायचा नाहीये, अशा थोड्या मोठ्या फोडी राहिल्या पाहिजे, त्यामध्ये बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। या पद्धतीने तरी ते आपली बटाट्याची भाजी बनवून तयार आहे। आता आपण डोशाचं बॅटर झालेलं आहे ते बघूया। बघू शकता इथे डोशाचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे। आता त्यामध्ये मी थोडं पाणी टाकून पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे या पद्धतीने, कारण रवा आहे तो त्यांनी पाणी आणि दही ऑब्जर्व केलं होतं, त्यामुळे पूर्ण मला पाणी टाकावं लागलं। बघू शकताय अजून थोडं पाणी इथे मी मिक्स करणार आहे। व्यवस्थित मिक्स करायचं आहे बॅटर। आता आपण इथे खाण्याचा सोडा टाकून घेतलेला आहे अर्धा चमच्यापेक्षा कमी, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपण हे बॅटर पुन्हा मिक्स करून घेणार आहोत। बघू शकताय सोडा टाकल्याने आपलं मिश्रण व्यवस्थित फुगतं आणि आपोआप ते फर्मेट होतं। बघू शकताय तुम्ही, बघू शकताय सोडा टाकल्यावर आपल्या पिठाला बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपलं पीठ डोशाला जसं हवं तसं फर्मेट झालेलं आहे। बघू शकताय तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊया सोडा, म्हणजे सगळ्या पिठामध्ये तो व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे। या पद्धतीने बघू शकता अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पिठाची ठेवायची आहे। आता आपण इकडे डोशासाठी तवा ठेवलेला आहे गॅसवर, तव्यावर थोडं तेल टाकून ते मी व्यवस्थित तव्याला लावून घेणार आहे। इथे तुम्ही ब्रशचा किंवा नारळाच्या शेंडीचा किंवा कांद्याचा देखील वापर करू शकताय। मी इथे टिश्यूचा वापर केलेला आहे। बघू शकताय व्यवस्थित सगळीकडे तेल लावून घ्यायचं आहे। या पद्धतीने तवा गरम झाल्यावर आपण त्यावर पाणी टाकून बघूया तवा गरम झालाय की नाही। बघू शकताय आपला तवा इथे व्यवस्थित गरम झालेला आहे, तो आता आपण एका स्वच्छ कपड्याने पुसून घेऊया। बघू शकता इथे मी तवा व्यवस्थित कापडाने पुसून घेतलेला आहे आणि डोसा बॅटर त्यावर टाकून घेतलेला आहे। आता हे बॅटर आपल्याला गोल आकारात व्यवस्थित असं पसरवायचं आहे या पद्धतीने। बघू शकताय अगदी आपण डोसा डाळ तांदळाचं बनवतो त्याच पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे। बघू शकताय तुम्ही या पद्धतीने बघा इथे आपला डोसा व्यवस्थित ब्राउन झालेला आहे, सोनेरी असा कलर आलेला आहे त्याला। तवा आपल्याला असा फिरवायचा आहे म्हणजे तो सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जाईल। या पद्धतीने आता आपण बघूया आपला डोसा भाजलेला आहे की नाही घालून बघू शकताय तुम्ही। आता आपण तो उलटून घेऊया। बघू शकताय एकदम परफेक्ट असा हॉटेलसारखं टेक्चर आपल्या डोशाला आलेला आहे। बघू शकताय तुम्ही किती छान असा आपल्या इथे इन्स्टंट डोसा तयार झालेला आहे। बघू शकताय रंगही अगदी सोनेरी आणि क्रिस्पी झालेला आहे आपला डोसा, अगदी हॉटेलमध्ये मिळतो तसा झालेला आहे। याच पद्धतीने मी आता बाकीचे डोसे करून घेत आहे। इथे बनवून तयार आहे आपला झटपट असा मसाला डोसा। तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे इथे डोशाला, आपला एकदम हॉटेलसारखा परफेक्ट असा क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे। जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। एकदा नक्की करून पहा ही रेसिपी आणि इतरांना देखील रेसिपी शेअर करा। चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।